विथ गौरी. हाय फ्रेंड्स, खाऊचा कट्टा विथ गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिर्याणी हे नुसतं नाव जरी आपण काढलं तरी शाही असा अंदाज आपल्याला वाटायला लागतो. तुम्ही म्हणाल की बिर्याणी करायची म्हणजे किती आपल्याला काम लागतं करायला आणि हे, पण मी मागच्या माझ्या कोलंबी पुलाव किंवा कोलंबी राईसमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे कि कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. तसं टेस्टी टेस्टी खाने के लिए काम थोड़ा ज़्यादा करना पड़ता है. तर आज आपण बघणार आहोत चिकन बिर्याणी. चला तर मग जाऊया किचनकडे. चिकन बिर्याणीसाठी आपल्याला जे कांदे लागणार आहेत ते कांदे आपण असे उभे चिरून घ्यायचेत आणि असे हाताने सुट्टे सुट्टे करून घ्यायचे आहेत. आणि मग एका कढईत तेल घेऊन आपल्याला ते डीप फ्राय करायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि त्यावर हे कांदे चांगले पसरवून घालायचे आहेत आणि ते चांगले ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. या ब्राऊन कलर आलेल्या कांद्यांनाच बिर्याणीसाठी जे आपण वापरतो त्याला आपण बरिस्ता म्हणतो. आता हे कांदे ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. आपण त्याच्यातलं एक्सेस ऑइल असं दाबून काढून टाकायचं आहे आणि टिश्यू पेपरवर आपण ते चांगलं पसरून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याच्यातलं एक्सेस ऑइल निघून जाईल. आता एका बाउलमध्ये आपण 700 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे आणि चिकनच्या मॅरिनेशनसाठी आपण आता सुरुवातीला त्यात मीठ घालत आहोत. मग आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. हळद घातलेली आहे. तिखट घातलेलं आहे. धणे पावडर घातलेली आहे. जिरे पावडर घालणार आहोत. वरून थोडासा 1 चमचा बिर्याणी मसाला मी घातलेला आहे. 1 मूठ भरून मी पुदिन्याची पानं हातानेच कुस्करून घातलेली आहेत आणि 1 मूठभर कोथिंबीरही हाताने कुस्करूनच घातलेली आहे. 1 मूठ भरून आपण जो कांदा तळला होता तो घातलेला आहे. आता ह्या मिश्रणात आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आणि चिकन हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला सगळे मसाले लागले गेले पाहिजेत आणि मग त्यात फेटलेलं दही घालायचं आहे आणि हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दही चिकनला लागलं पाहिजे. मग त्यात आपण जो कांदा तळला होता त्याचं जे तेल उरलं होतं ते मी घातलेलं आहे आणि आता मॅरिनेशनसाठी मी हे 1 तास ठेवणार आहे. एका पॅनमध्ये आपण 2.5 टीस्पून तेल घालणार आहोत. मग त्यात 1 तमालपत्र घालणार आहोत आणि 1 तास जे चिकन आपण मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं ते आपण यात घालणार आहोत आणि चांगलं परतून घेणार आहोत. चिकन पहिले 7 ते 8 मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला शिजवायचं आहे आणि त्यानंतर फ्लेम लो टू मीडियम ठेवून त्यावर झाकण ठेवून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. नक्की तुम्ही चेक करा. त्याचवेळी बाजूच्या गॅसवर मी एका पातेल्यात पाणी उकळवत ठेवलेलं आहे आणि त्यात मी मीठ घातलेलं आहे. 2 तमालपत्र घातलेली आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी स्टार फूल, लवंग, दालचिनी, वेलची आणि लिंबाचे स्लायसेस घातलेले आहेत. लिंबाच्या स्लायसेसमुळे भाताला पांढरा कलर येतो. आणि मी बासमती राईस घेतलेला आहे बिर्याणीसाठी. तो मी 1 तास आधी भिजवलेला आहे. हा सर्व राईस मी यात घालून घेणार आहे. पण राईस आपल्याला 2 पार्टमध्ये शिजवायचा आहे. हा अर्धा राईस आपण 70% शिजवलेला आहे आणि दुसरा हा अर्धा राईस आपण 90% शिजवलेला आहे. हा 70% शिजवलेला म्हणजे त्याला थोडीशी कणी लागते. तो आपण पहिल्या लेअरमध्ये घालणार आहोत कारण त्याला शिजायला थोडा वेळ लागेल म्हणून आपण तो पहिल्या लेअरमध्ये घालणार आहोत.
आणि हा जो 90% शिजलेला राईस आहे तो आपण सगळ्यात वरच्या लेअरमध्ये घालणार आहोत. मग ह्यात जे खडे मसाले आहेत ते बिर्याणी खाताना आपल्या दाताखाली यायला नकोत, म्हणून ते मी काढून टाकणार आहे. आपलं चिकन इथे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. वाह, बघा रंगही सुंदर आलेला आहे आणि टेस्टही तेवढीच सुंदर असणार आहे. आता मी ही चिकनची थोडीशी करी आणि तर्री काढून घेणार आहे. आपल्याला लेअरमध्ये ती घालायची आहे. आता या चिकनवर मी माझा पहिला 70% शिजवलेला जो राईस आहे त्याचा लेअर लावत आहे. राईस सगळीकडे इव्हनली आपण स्प्रेड करायचा आहे. मग त्यावर जी आपण तर्री काढून ठेवली होती ती मी घालणार आहे. वाव, तर्री घालून झाल्यानंतर आपण त्यावर पुदिना भुरभुरवणार आहोत, पुदिना घालणार आहोत, कोथिंबीर घालणार आहोत. ही पूर्ण रेसिपी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. आता वरनं आपण थोडा बिर्याणी मसाला घालणार आहोत आणि नटमेग, जायफळ आणि वेलची पूड थोडीशी घालणार आहोत. माझ्या इतर रेसिपीजच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तुम्ही नक्की त्याही चेक करा. आता आपण त्यात तळलेला जो कांदा आहे तो वरनं घालणार आहोत. वाव, आत्ताच बघा किती टेम्पटिंग दिसतं आहे. आता आपण वरून याच्यावर 2 चमचे चांगलं साजूक तूप घालणार आहोत. बिर्याणी किंवा कुठलाही पुलावाचा प्रकार आपण म्हटला की त्यात आपल्याला साजूक तूप घालायचं आहे, त्यांनी टेस्ट एकदम एन्हान्स होते. आता वरून मी जो 90% राईस शिजवला होता त्याचा लेअर मी वरनं घालणार आहे. पुढे आपण सेम प्रोसिजर करायची आहे. मी उरलेली करी त्यावर घातलेली आहे, बिर्याणी मसाला घातलेला आहे, पुदिना वरून घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, वेलची आणि जायफळ पूड मी त्यावरनं घातलेली आहे, त्यांनीसुद्धा एक सुंदर फ्लेवर येतो. मग आपण तळलेला कांदा त्यावर घालायचा आहे. न विसरता साजूक तूप घालायचं आहे. आणि इकडे माझं शूट करायचं राहिलेलं आहे, तर मी केशरवालं दूध रंगासाठी इथे घातलेलं आहे. आता मी या बिर्याणीला दम देण्यासाठी यावर फॉईल पेपर लावलेला आहे आणि त्यावर झाकण ठेवलेलं आहे. 20 मिनटं खाली तवा ठेवून आपल्याला बिर्याणी ही चांगली वाफवून शिजवून घ्यायची आहे. वाव, काय सुगंध आला आहे. 20 मिनटानंतर आपण हे उघडल्यानंतर बघा, वाव, अतिशय टेम्पटिंग अशी आपली बिर्याणी तयार आहे. अतिशय डिलिशियस. बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे. आपण ती सर्व करूया. आ हा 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 हा, टेक्स्चर, कलर, वाव, डिलिशियस, इजंट इट. आता आपण काही पुदिन्याची पानं लावून वरनं थोडीशी अशी पुदिन्याची पानं लावून हे डिश सजवूया. and it's ready to eat. येस, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझी ही बिर्याणीची रेसिपी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं ना? माझ्या तर ऑलरेडी सुटलेलं आहे. कधी एकदा जाऊन मी ही बिर्याणी खाते असं मला झालं आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. थँक्यू.